नंदा किचन। आज तुम्हाला उपवासाचे मी दहीवडे दाखवणार। तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे दहीवडे किंवा उपवासाचे वेगवेगळे खिचड्या वगैरे पाहिजे असेल किंवा ढोकळे वगैरे, पण ह्यावेळेस मी वेगळ्या प्रकारचा मेनू आणला आहे तुमच्यासाठी, उपवासाचे दहीवडे। चला तर काय काय साहित्य लागते आपण बघूया। तुम्ही पाहू शकता 1 वाटी मी भगर घेतली आहे, 2 बटाटे घेतले उकडलेले बघा, ते साबुदाणे घेतलेले भिजवलेले नाही कच्चे येते ते थोडेसे घेतलेले, खजूर घेतलेली आहे मी बघा, तुम्ही पाहू शकता खजूर घेतलेली तेवढी धुवून घेतलेली आहे, मिरच्या घेतल्या 4 ते 5 घेतलेले आहे, गूळ घेतलेला आहे थोडासा, जिरे घेतलेले, चिंच घेतली आहे थोडीशी, मिरची पावडर घेतली आहे थोडीशी, मीठ घेतले थोडंसं, दही घेतलेले 1 मोठी वाटी, कढीपत्ता घेतलाय आणि लिंबू बघा, भगर घेतली आहे 1 वाटी, ते मिक्सर मधनं काढून घेते, भिजवलेली नाही तशीच कच्चीच काढायची। आपला रवा कसा असतो त्या पद्धतीने करायची आपल्याला भगर, मिक्सर मधनं पाहू शकता अशा पद्धतीने झाली। रवा कसा असतो आपला तशा पद्धतीने आपण करून घेतो, जास्त बारीक पण नाही जास्त। गॅस पेटवलाय आणि पाणी ठेवलंय गरम करण्यासाठी बघा, एवढं पाणी ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला पातेलं एक ठेवलंय, तोही गॅस पेटवलाय। आता मी तेल टाकते त्यामध्ये, तुम्ही पाहू शकता थोडंसंच तेल टाकायचं, जास्त तेल नाही लागत आपल्याला, गरम होऊन जाते। गॅस थोडासा मोठा करा बघा, पातेलं आपलं गरम झाले, त्यात मी जिरं टाकते, जिरं पाहू शकता, कढीपत्ता टाकते, नंतर आपल्या मिरच्या चिरून ठेवल्या त्या टाकतात आणि भगर टाकते त्यामध्ये, असं करून घ्यायचं। आणि पाणी इथं ठेवलंय गरम करायला, ते पाणी घ्यायचं आपल्याला, हळूहळू टाका पाणी, गरम पाणी असतं एकदम पकडणी पकड, हे बघा पहिलं थोडंसं टाकून घ्या म्हणजे उडणार नाही अंगावर। तुम्ही पाहू शकता गरम केलेले पाणी, बारीक गॅसवर ठेवा। याच्यामध्ये मीठ टाका थोडंसं, आणि जो लेमन आपण काढला होता ना ते आपण टाकून द्यायचा त्यामध्ये, थोडासा लिंबाचा रस, खूप छान होता लिंबाचा रस टाकला ना, दहीवडे खूप सुंदर होतात, टेस्ट फार छान होते त्याला। बारीक गॅसवर करून घ्यायचं आपल्याला, मोठा गॅस ठेवायचा नाही। तर तुम्ही पाहू शकता ना असं करून घेतलं आपण, आणि त्याला 1 वाफ होऊन द्यायची, थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं, जमलंच तर पाणी थोडंसं टाकायचं, थोडंसं टाका आणि 1-2 मिनिटासाठी ठेवा। बघा आपला 1 मिनिट झालंय, आपण बघूया, गरम आहे, सुंदर असं शिजून घ्यायचं आपल्याला। आपला गॅस आता बंद करा वगैरे, झालं आता पूर्ण आपलं हे शिजले, भगर शिजून झाली, खूप सुंदर शिजली बघा। गरम पाणीच करायचं, थंड पाणीच करू नका वगैरे, नाहीतर शिजायला वेळ लागतो मग। मी गॅस बंद केला, आता याला गार करून देते वगैरे। खजूर घेतली आपण बघा, तो मिक्सरमधनं काढून घ्यायचे, आणि गूळ घेतला होता ना आपण तो पण मिक्सरमधनं काढून घ्या, आणि थोडंसं पाणी टाका मिक्सरमधनं, म्हणजे याची आपल्याला चटणी करायची। आता मी मिक्सरमधनं काढून घेते बघा, तुम्ही पाहू शकता मी खजूराची चटणी काढून घेतली, याच्यात मिक्सरमधनं खजूर काढून घेतले, ते मी आता वाटीमध्ये ठेवते। गूळ आणि खजूरच आपण केली आहे याच्यामध्ये बघा। ही चिंच घेतली होती मी, भिजत टाकली होती, आणि ती जरा प्रेस करायची, आणि प्रेस केली की लगेच मऊ होते ती, आणि त्याचा ज्यूस असा निघून जातो। नंतर आपण गाळणीने गाळून घेऊया। कच्चे साबुदाणे घेतले, ते मिक्सरमधनं काढून घ्या। जी आपण भगर केली आहे ना त्याच्यामध्ये हे साबुदाण्याचे
आपण मिक्सरमधून काढून घेतले ते टाकायचे वगैरे. बटाटा आहे तो पण मिक्स करून घ्यायचं बघा. हाताने करून घ्या, हाताने करून घ्यायचं. आता याला आपण थोडंसं मळून घेऊया हाताने. आपलं सारण पण हे ना आता थंड झालं त्यामुळे चांगलं मळून घ्या त्याला. आणि त्याचे गोल गोल आता वडे आपल्याला करायचे. गोल गोल आपण करून घ्या, नंतर तेलामध्ये ठेवू. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला वडे करून घ्यायचे. गोल गोल असे वडे करून घ्यायचे. मस्त होतात वगैरे. तेल तापायला ठेवले बघा कढईमध्ये. बघते मी तेल तापलं का आपल्याला. तापले आता वडे सुटतात. बारीक थोडासा मोठा ठेवा, मीडियम साईजचा. बघा तुम्ही पाहू शकताय वडे आपले मस्त झालेले. मी काढून घेते ते आता डिश मध्ये काढते. दुसरे वडे बघा तेलामध्ये सोडते. अशा पद्धतीनेच करून घ्यायचे, मस्त भाजून घ्यायचे. पूर्ण वडे तयार झालेले आहे उपवासाचे दही वडे. आता मी प्लेटिंग करते. तसं बघा बघा तुम्ही पाहू शकता मी वडे डिशमध्ये घेतलेले. आता दही टाकते त्याच्यावर. खूप सुंदर होतात वडे हे दही वडे, उपवासाचे दही वडे. बघा तुम्ही थोडीशी दह्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. कोणाला दही तिखट हवी असलं थोडीशी टाकायची वगैरे आणि दही करायचं त्याचं. आता ती पण टाकते याच्यात. हिरवी मिरची 4 घेतलेले आहे. आता ही खजुराची आपली चटणी बघा. खूप सुंदर होतात बघा. अशा पद्धतीने करायचं. वरनंही याची चटणी, चिंचेची चटणी बघा थोडीशी टाकते. आपली डिश आंबट गोड तिखट अशी होणार आहे. आणि वरनंही मिरची पावडर तुम्हाला सांगितली होती ना, ती मिरची पावडर टाकायची इथे थोडी थोडी टाकून. थोडीच टाका कारण आपण पहिले हिरवी मिरची पण टाकली ना. तुम्हाला जसं तिखट लागेल तसं घ्या. जर का तुम्हाला दही आणि हिरवी मिरची नसेल पाहिजे तर नका टाकू वगैरे. पण मी दोन्ही दाखवले तुम्हाला. अशा पद्धतीने ही डिश तयार झालेली आहे. बघा आपले दहीवडे झालेले आहे. आता बघा तुम्ही पाहू शकता मस्त उपासाचे दहीवडे केलेले.
एकदम स्मूथ झालेले, इझी जातात तेव्हा फोडले. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर झालेले. मी टेस्ट बघते कसे झाले ते तुम्हाला सांगते. एकदम मस्त झाले वडे, खूप सुंदर झालेले. तिखट, आंबट, गोड यांचा सगळं स्वाद त्याच्यात उतरलेला आहे. करा तुम्ही, करा, खा आणि मग मला सांगा. खूप सुंदर. बघा, आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की आवडतीलच तुम्हाला. खूप सुंदर झालेले वडे. उपासाला हे प्रत्येक उपासाला चालतात वगैरे, तर नक्की करून पहा.